बाबा खूप बोर होतंय. काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आंबोली घाटात आयशर टेम्पो दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील निकिता प्रसाद राऊत ही विद्यार्थिनी जागीच ठार झाली, तर अन्य दोघे जखमी झालेत. पाहूयात. आंबोली घाटात वळणावर हा अपघात झाला. फरशी भरलेल्या वेगानं जाणाऱ्या आयशर टेम्पोनं ओव्हरटेक करताना त्यांना ठोकरलं. या दुचाकीवर आंबोली फौजदारवाडीमधील प्रसाद गोविंद राऊत यांची पत्नी आणि एक 4 वर्षाची आणि एक 11 वर्षाची मुलगी होती. त्यातील 11 वर्षाची मुलगी निकिता राऊत डोके आपटल्यानं जागीच ठार झाली, तर तिची आई जखमी झाली. तसंच प्रसाद राऊत हे जखमी झालेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आणि हवालदार संतोष गलोले यांनी पंचनामा केला. जखमींना तात्काळ आंबोली आरोग्य केंद्रात दाखल केलं. डॉक्टर प्रमोद कहाणे यांनी निकिता हिला मृत घोषित केलं, तर तिच्या आई सिटी स्कॅनसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. आयशर चालकाला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितलं. या घटनेनंतर आंबोली परिसर